भुवनेवती शास्त्राला तोलामुळे धर्म असा कार्यक्रम केलेला आहे. परत म्हणतात की तब्येतीला शोभेल असा समज म्हणून कार्यक्रम केलेला आहे. आणि गाडी आवडली का विचारताय. परत म्हणताय मैदान जरी तुमचं असलं तरी बाजी मीच मारून जाणार आहे. हे मी पणाचा गर्व हा सोडा म्हणून काय म्हणायचं बघा. अरे सचिन कदम तुझ्याकडे मी म्हणतो सर्व आहे. अरे सचिन कदम तुझ्याकडे मी म्हणतो सर्व आहे. अरे शक्ती तुझ्याच म्हणाल तर हे नवीन पर्व आहे. अरे शक्ती तुझ्याच म्हणाल तर हे नवीन पर्व आहे. अरे भांगरडी गोष्ट म्हणजे सचिन कदम अरे तुला लई गर्व आहे. परत मी आलेल्या रसिकांना आळवणी गायली. काय म्हटलं केव्हा राहील मी आज गायला बात कोणी माझी आहे. त्याच्या उन्हाळ्याला जमलं काय नाही फक्त खिल्ली उडवली. बघा जमन तरच गायची एखाद्याची चाल नाही तर त्या चालीला लक्ष द्यायचं. हात घालायचा म्हणतात डोळ्याला कोण पोरगी व्यक्ती नाही आहे की नाही. माझ्या लग्नाची मला मोठी नाही काळजी आहे की नाही. परत म्हणतात सरपंच परत काहीतरी पुढे म्हणतात उभं असू द्यायचं. अहो या पदावरती जाण्यासाठी भाग्य लागतं आहे की नाही. किती ठिकाणी या पदावरची लोक बसले. या पदापर्यंत जाण्यासाठी आपली योग्यता असेल तर आपल्याला काम सुधारित होणार आहे की नाही. असू द्या कोणाला काय वाटलं ते बोलले पण मला त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही. असो परत पोरगी नाही भेटली पंचकृषीतली तर मुळा माझ्या लग्नाची काळजी करून तुझ्याकडे निवडून राहील. त्यामुळे तू टेन्शन त्याचा घेऊ नको. माझं व्हायचं ना परत म्हणतो काहीतरी तिशी गेली बत्तीशी पडली बैलाचं दात पडलं की बैलाला घेत नाही. मुळा तुझं पहिलं तुला हेडीत देतो मी आता बरोबर हा असं नंतर म्हणतात. आणि मुळाने सुंदरच बांधलेले भांडखोर आहे. मी त्यांना वाटलं भांडखोर आहे पण मुळा काय म्हणतात मी भांडखोर आहे पण मी हरामखोर नाही. अरे हरामखोर तुला मुलांना हरामखोर म्हटलं तरी स्वतः मुळा जरा लक्ष द्या. आणि मी काय कायची सवय झाली सगळ्यांना आवडली मुलगा. मी काय असं वाईट केलं मी त्या देवाला आवडलं. देवी असो नाही तर दैवत असतो आहे की नाही. मी माझी सवय आहे. अरे तुझ्यात दम होता ना हे भुवा भुवाच्यात दम होता ना भुवा ना मग भुवाच्यात दम होता तर त्याने गायचं आहे की नाही. पहिली वारी तुझी होती की नाही मग तू मांडायचं ना. बुवा देव धर्माच्या नावावरती तोडून करत असतो आम्ही तर त्याला तुम्ही कुठे गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवा. महाराष्ट्रात अनेक कॅसेटला कोणी गाणी आहे आणि थोडे असे महाकवी या ठिकाणी अंकुची मोठी सभा या ठिकाणी उपस्थित आहेत. महान असे शाहीर महाराजचा बदल माणूस असं त्यानंतर म्हणतात यांच्या काय रूल होती आता ह्याचा म्हणजे जुळशी करायचा का जुळशी करायचा माझा मी बघितली तू नको टेन्शन घेऊ. हा टेन्शन घेऊन तू बघू त्याचा. परत म्हणतात मुळाची भाषा काय व्याकरण काय आणि बोलण्यात चालल्यावर मला समजतं माझी भाषा कशी आहे. बोलायला मोठं करतो मी कसा बोलतोय. अरे एवढीच खास होती तर त्या पोस्टात पत्र टाकण्यापेक्षा बोल मास्तर व्हायचा आता मला ते बोलत मी त्यांना एक फेमस गाणं चुटकुला येतो तुम्हाला माझ्या मला ह्याला म्हणायचं पोस्टमन कोण होता तर शंकराचा पोस्टमन शिव. आता मला शिवाच पोस्टमन आहे त्याच्याशी मला घेणं देणं ना. पोस्टमन शिवाचा गाणं फेमस आहे मला खायचं नव्हतं पण ह्याने माती खाल्ली मला आता थोडीशी खावी. चुटकुला येतो महाराज मुनी इकडची बातमी तिकडे कर तिकडची बातमी तिकडे कर म्हणजे एक प्रकारचा तो काय होता पोस्टमन होता. हा आणि तो घालायचा होता घालायचा हो. विषय कसा आहे बघा जुनं गाणं आहे आणि आपल्या लोकांना नक्कीच आवडणार. सागर
पाच मजली माळीला हैतात महागावाचा जा आठव गावाचा चापेल गावाचा ना जा आठव 3 तास फक्त पाताळातून फिरत होता त्याचं गाव कुठलं एक सांगू शकत होतो का आपण नाही सांगू शकत म्हणून म्हणायचं आहे हैतात महागावाचा जा आठव गावाचा नदीला पोस्ट मन शिवाचा दूर पोस्ट मन शिवाचा मरोज मारून घेते बेचा बेथोडे मारायचा ना वेळी घालायचं वर दूर पोस्ट मन शिवाचा दूर पोस्ट मन शिवाचा मरोज मारून घेते नावीच्या आईशी सांगायचा चेंडू माझा रडून मागायचा एकनाथांची रडून सांगितली की चेंडू चोरीमध्ये लपवला हा विषय आहे आणि चेंडूचा विषय विचारला तेव्हा चेंडू लगोर चेंडूचा विषय आहे मी क्रिकेटचा विषय राहिलेला नाही आणि काय म्हणजे की मी ह्याला रोज म्हणतो समज गोवा आता माझा समज ना तर हिंदीची गाडी जर जाणार संडास गोळा आणि हवेलदारी मुक्त आमच्याकडे गाव झाले तुला आपण चोंड्यात घालायची सवय म्हणून संडास गोळा होतो मी संडास गोळा तुझा कंडेम गोळा बरोबर ना मी संडास तू काही कंडेम का गोळा म्हणून बोलताना जरासं टाळ करून ठेवा काहीतरी म्हणतोय सचिन तेंडुलकर आहे मी शिक्षक वाहणार आहे म्हणून म्हणायचं आहे अरे बहुदया शक्तीवाल्याची आज होळी किती करणार आहे अरे बहुदया शक्तीवाल्याची आज होळी किती करणार आहे आणि खरीवली गोळा तुझी शब्दात मी करणार अरे बघू दे तुझी ती लक्की बॅग अरे बघू दे तुझी लक्की बॅग आज मी हातात घेणार आहे अरे बघू दे तुझी लक्की बॅग आज हातात मी धरणार आणि सचिन तेंडुलकरच्या चेंडूवर आज मी सिक्सर मारणार नामाबुवा यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक त्यानंतर बुवाच्या गाण्यांच्या कटिंग देऊन थोडक्यामध्ये चांगली अशी योजना मी तुम्हाला ऐकवणार आहे बुवांचं पहिलं गाणं आहे गोरी कलैया अरे प्रश्न हसवा कशाला आला तू अडवा प्रश्न हसवा कशाला आला तू अडवा पण जमेल का तुला हे सांग गाडवा आता तो गाडा जरी असला तरी त्या राजकारणाला त्याच्याशी लग्न करावं लागलं म्हणून तुमच्या विषयाचं पुढे नेऊन कसं लक्ष असू द्या अरे गेलं हे विघ्न तू झाली समग्न अग गेलं हे विघ्न तू झाली समग्न आणि काय वाशी केलंस शेवटी